थोड़ा मुलर किया ना, वो बिग नहीं दिख रहा है, काड्या काड्या असल्यामुळे बिग डाय नहीं किया. ते मध्ये हे येते ना, फांदे येतात. घ्या घ्या. और थोड़ा आगे लो. मस्त आहे. घेऊ शकतो. ह्या मैदानात त्यामुळे है ना, वो फ्रंट साइड हो गया. ये बेटर है साइड वाला. फॅन्टास्टिक. एक आप मेरा एक ले लीजिए ना, मैं 200 में 2000 में दिया, चलेगा? गाडी मग तिला नावी. बोलो मत हिला मत गाडी. अरे वो सुनेगा सुनेगा. नो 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 नो. आवाज जाता है उधर. अच्छी बात है. डोका दिला चिंगा ये सब नहीं सिर्फ ना आता करना. इकडे बघ. बघितलं. अभी अलग ही सांगा. जस्ट